Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is fourth lecture about topology of metric spaces. See, in the previous three lectures, we were discussing some examples of the metric spaces, right? So we will continue with that work. We are considering underlying set as, in general, Rn it can be, but for convenience we can take it R2 also, and then you can generalize the results. That will be an exercise for you. So whatever I prove in R2 can be generalized, right? You can sense how to generalize that result. So Rn is what? Rn is actually what? It is a Cartesian product, right? Every element in Rn is what type? It is an n tuple, right? Elements in Rn are of this type. They are n tuples. That means what? x1, x2, up to xn, right? And all these xi, they belong to R. 1 less than or equal to I, less than or equal to n. So that is Rn. But in particular, when you talk about R2, right, it will be the set of ordered pairs x, y. This is what we are familiar with. So we can understand better in this R2, and then you can generalize. So x, y, where x and y, they belong to R. Correct? This is the set R2. Now on this R2, we have defined a metric space that was called as a general usual metric space. What was the definition? If you take x as, say, the point x1, x2, and y is the point, suppose y1, y2, then we have defined dxy usual distance. Je apan 11vi 12vi pasun shikat alat ki x1 minus y1 bracket squared ani plus x2 minus y2 bracket squared. This is called as the usual distance. Ani mag apan asa siddha kela tisra lecture madhe ki r2, d is a metric space, right? If you have not seen that result, you can refer that lecture. So the R2, D is a metric space, and this is called as a usual metric space. This is usual distance, okay? Now, whenever we are learning metric topology, any function D from X cross X to R, underlying set generally X is taken. X, D is a metric space. Asa apan nehmi manna. So underlying set is X. That x can be sometimes R, sometimes it can be R2, sometimes it can be Rn, sometimes it can be continuous functions on closed intervals, say a comma b, or it can be set of sequences. So that x may change, what contents of x may change. But then d is also any function. It is not actually always usual distance. See, metric topology madhe जेव्हा त्या चार प्रॉपर्टीज सॅटिस्फाय होतील की डी एक्स कॉमा वाय ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू झिरो फॉर ऑल एक्स अँड वाय बिलॉंगिंग टू कॅपिटल एक्स, डी एक्स वाय इज इक्वल टू झिरो इफ अँड ओनली इफ एक्स इज इक्वल टू वाय, डी एक्स वाय इज सेम ॲज डी वाय एक्स, आणि फायनली ट्रँगल इनइक्वॅलिटी, त्यावेळी त्या फंक्शनला आपण डिस्टन्स म्हणणार. म्हणून तर ह्याला युज्युअल डिस्टन्स असं आपण नाव देतो. आता दुसरं एक डिस्टन्स आपण डिफाईन करूया. सो वी विल कॉल इट ॲज d1. r2 हा आपण अंडरलाईंग सेट घेऊया, ओके. आणि R2 या सेटवर आपण एक d1 हे डिस्टन्स डिफाईन करूया. हाऊ यू विल कॉल दॅट डिस्टन्स d1? डेफिनेशन काय असणार? एक्स कॉमा वाय विल बी मॉड ऑफ, सॉरी, इट विल बी से ओके, समेशन आय रनिंग फ्रॉम 1 to 2, राईट? अँड इट इज से मॉड ऑफ एक्स आय मायनस वाय आय. म्हणजे काय होणार बघा. समजा एक्स म्हणजे मी पॉईंट घेतला x1, x2, ओके, आणि y म्हणजे मी पॉईंट घेतला y1, y2. दीज आर सपोज एनी टू रिप्रेझेंटेटिव्ज ऑफ द सेट R2, एनी टू पॉईंट्स, ओके. नाऊ आय एम डिफाइनिंग धिस ॲज मॉड ऑफ एक्स आय मायनस वाय आय आणि समेशन आय रनिंग फ्रॉम 1 to 2. सो हियर इट विल बी मॉड ऑफ, सो इथे आपलं जे d1 एक्स कॉमा वाय आहे ते काय होणार बघा. एक पहिल्यांदा आय आपण 1 घेणार ना, आय रनिंग फ्रॉम 1 to 2 म्हणतोय, म्हणजेच x1 minus y1 आणि प्लस मॉड ऑफ x2 minus y2. आता ह्याचं जॉमेट्रिकल इंटरप्रिटेशन काय होईल बघा. समजा मी हे R2 काढलं, रफ डायग्राम मी काढतो आहे, ओके. समजा इथे माझा हा x आहे,
एक्स वन कॉमा एक्स टू, ओके, आणि इथे समजा हा वाय आहे वाय वन कॉमा वाय टू, ठीक आहे, हे हा वाय पॉइंट आहे. म्हणजेच काय झालं, इथून मी जर परपेंडिक्युलर ड्रॉप केला एक्स ॲक्सिसवर तर हे एक्स वन आहे, आणि इथून मी परपेंडिक्युलर ड्रॉप केला एक्स ॲक्सिसवर तर हे वाय वन आहे, इकडे हे जर परपेंडिक्युलर ड्रॉप केला तर हे एक्स टू आहे, आणि इथे परपेंडिक्युलर ड्रॉप केला मी समजा असा तर हे वाय टू आहे, बरोबर ना. मग हे जे आहे ना एक्स वन मायनस वाय वन त्याचा मॉड, म्हणजेच काय यातलं, म्हणजे इथे जर आता मी हे आता ड्रॉ केलं, हे समजा मी जॉईन केलं, ओके, आणि इथे पण मी हा ट्रँगल कम्प्लीट केला, काटकोन त्रिकोण होईल इथे, राईट अँगल ट्रँगल होणार ना, म्हणजे हा इथे राईट अँगल होणार, सो दिस इज राईट अँगल ट्रँगल. आपण याला नावं देऊया काहीतरी, या पॉईंटला पी म्हणूया, या पॉईंटला क्यू म्हणूया, याला एम म्हणूया, म्हणजे क्यू एम पी हा काटकोन त्रिकोण तयार झाला. आणि आता इथे जर हे जे इथे जर एक्स टूला तो म्हणजे हे जे आहे ना इथून जो परपेंडिक्युलर ड्रॉप केला आहे तो एक्स टूला जात असेल, तर त्याचा अर्थ काय झाला बघा, हे जे अंतर आहे हे एक्स टू आहे, म्हणजे हे पण अंतर एक्स टू आहे. मग आता ह्याचे कोऑर्डिनेट्स काय होतील, ह्याचा वाय को एक्स कोऑर्डिनेट वाय वन असणार, म्हणजे इथे वाय वन कॉमा एक्स टू असे हे कोऑर्डिनेट्स असणार, आणि हे वाय टू आहे, म्हणजे हे डिस्टन्स मॉड ऑफ वाय वन मायनस वाय टू म्हणजेच काय होईल, बघा इथे वाय वन आहे, इथे वाय, इथे हे दोघांचाही वाय कोऑर्डिनेट वेगळा असणार आहे, बरोबर ना. मग इथे काय होणार बघा, हे एक्स टू आहे इथला वाय कोऑर्डिनेट या एम ह्या पॉईंटचा, आणि इथला वाय टू आहे, म्हणजे हे डिस्टन्स ते मॉड ऑफ एक्स टू मायनस वाय टू म्हणजे दिस डिस्टन्स, आणि मॉड ऑफ एक्स वन मायनस वाय वन म्हणजे हे डिस्टन्स आलं, म्हणजे तो जो काटकोन त्रिकोण आहे ना त्याच्या दोन ज्या बाजू आहेत त्यांचं ॲडिशन, असं याचं जॉमेट्रिकल इंटरप्रिटेशन आहे. सी मॉड ऑफ एक्स वन मायनस वाय वन इज धिस डिस्टन्स, म्हणजेच हे डिस्टन्स आलं, आणि हे डिस्टन्स आलं ते मॉड ऑफ एक्स टू मायनस वाय टू म्हणताय ना तुम्ही, म्हणजेच हे डिस्टन्स, पण हा रेक्टँगल आहे त्यामुळे समोरील जी समोरची बाजू जी आहे एम क्यू ती आणि ही हे डी लेंथ सेम असणार आहे, कळलं का. त्यामुळे हे तुम्हाला ह्याचं जॉमेट्रिकल इंटरप्रिटेशन काय, हे डिस्टन्स म्हणजे नेमकं काय, ते जे आपण युज्युअल डिस्टन्स घेतलं ते हे होतं पी क्यूमधलं रेग्युलर डिस्टन्स आपण जे काढतो डिस्टन्स फॉर्म्युला वापरून. इथे आपण वेगळ्या प्रकारे डिस्टन्स डिफाईन केलेले, आणि आपण ह्याला डिस्टन्स आत्ता म्हणत नाही आहोत, हे आपण डिफाईन केले, कॅन यू प्रूव्ह दॅट दिस इज सॅटिस्फाय दिस सॅटिस्फाईज ऑल द प्रॉपर्टीज दॅट द डिस्टन्स फंक्शन मस्ट सॅटिस्फाय, ओके. सो नाव रिमेंबर दॅट ऑन द सेट आर टू देअर कॅन बी मेनी डिस्टन्स फंक्शन्स, आणि म्हणून मग ह्याला जे आपण रेग्युलर डिस्टन्स डिफाईन केलेलं आहे त्याला आपण युज्युअल डिस्टन्स म्हणतो. आरमध्ये युज्युअल डिस्टन्स म्हणजेच काय होतं बघा, इथे जसं आपण डिफाईन केलं आहे मॉड ऑफ एक्स वन मायनस वाय वन, दॅट इज द युज्युअल डिस्टन्स इन आर, दिस इज युज्युअल डिस्टन्स इन आर टू, बट रिमेंबर दीज आर नॉट ओनली द डिस्टन्सिस दॅट वी कॅन डिफाईन, देअर कॅन बी मल्टिपल मेट्रिक्स यू कॅन डिफाईन ऑन द सेम अंडरलाईंग सेट, हिअर इट इज आर टू. सो नाव हाऊ टू प्रूव्ह दिस, आय होप यू अंडरस्टूड वॉट इज द जॉमेट्रिकल इंटरप्रिटेशन. थोडक्यात काय, हा जर तुम्ही काटकोन त्रिकोण तयार केला पी एम क्यू तर त्याच्यामध्ये लेंथ एम क्यू अधिक लेंथ पी एम म्हणजे हे डिस्टन्स फंक्शन आपण डिफाईन केलं, हे फंक्शन डिफाईन केले आत्ता, राईट. अँड नाऊ वी हॅव टू प्रूव्ह दॅट दिस इज दिस फॉर्म्स अ मेट्रिक. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल, आय हॅव टू प्रूव्ह ऑल द फोर प्रॉपर्टीज, सो आय विल इरेज दिस अँड आय विल स्टार्ट विथ अ न्यू, ओके. सो नाऊ वॉट इज अवर अंडरलाईंग सेट आर टू, राईट, फॉर ऑल एक्स विच इज से एक्स वन कॉमा एक्स टू अँड वाय विच इज से वाय वन कॉमा वाय टू, राईट, वी आर डिफाईनिंग डी वन एक्स कॉमा वाय, वी आर डिफाईनिंग डी वन एक्स कॉमा वाय ॲज sorry x comma y, this is not y1, I will erase this, this also I will erase, so that d1 x comma y as mod of x1 minus y1 plus mod of x2 minus y2, right. Now what we know is this, now here whenever I say x1 x2 and y1 y2 they are elements of R2, right. So x1, y1, x2 and y2, all these are real numbers. Whenever you say that this is element of R2
x1 x2 both are real numbers, y1 y2 both are real numbers. So what is mod of x1 minus y1? It is always non-negative. Mod ghetla na apan absolute value of any real number, whenever I take it is either greater than or equal to 0. Similarly here, so these are actually d1 xy is addition of two non-negative real numbers, right? So definitely this is greater than or equal to 0. We can say here, if you want, as a reason you can give, which is not necessary, we can say here mod of x1 minus y1 is greater than or equal to 0 and mod of x2 minus y2 is also greater than or equal to 0. And so addition of two greater than or equal to 0 quantities cannot be negative, it should be greater than or equal to 0. So this is first property proved, right? So non-negativity established, non-negativity proved. Now you go for a second property. What do you want to prove there, right? To prove that this TPT will be used for, to prove that d1 x comma y is equal to 0 if and only if what, x is equal to y. This is what I have to prove. So we start with this d1 x comma y equal to 0 if and only if what? What is definition? Mod of x1 minus y1 plus mod of x2 minus y2 equal to 0. But now this is non-negative quantity, this is also non-negative quantity, their addition is 0, means each of them must be 0. Asa honar nahi na, he minus 5 ala ani he plus 5 ala manun 0 zala. Nothing of this sort is going to happen. So donni 0 paije taras tyancha addition 0 yenar. So that means what? Mod of x1 minus y1 is equal to 0 and mod of x2 minus y2 is also equal to 0. But what does that mean? If and only if x1, this means x1 is equal to y1 and x2 is equal to y2. Right? Why? Because mod of x1 minus y1 is 0 implies x1 y1 minus y1 must be 0. Also x2 minus y2, that must be 0. And that means what? If and only if x1 x2 is same as y1 y2. And that means what? If and only if x is equal to y. So we started with d1 xy is 0 and we proved if and only if x is equal to y. I hope you understood this. Very simple. इथे आपण एक फॅक्ट वापरतो आहोत की दोन नॉन निगेटिव्ह क्वांटिटीजचं ॲडिशन 0 आहे, याचा अर्थ दोन्ही 0 असल्या पाहिजे. दॅट फॅक्ट वी आर इफेक्टिवली युझिंग इन दिस. देन कमिंग टू थर्ड पार्ट, राईट? थर्ड पार्ट मीन्स वॉट? वी हॅव टू प्रूव सिमेट्री. सो टू प्रूव दॅट d1 xy इज सेम ॲज d1 yx. How to do that? See, d1 xy means what? This part, it is mod of x1 minus y1, right? If you start with d1 xy, it is equal to mod of x1 minus y1 plus mod of x2 minus y2. But you know that mod of x1 minus y1 is same as mod of y1 minus x1. And this is same as mod of y2 minus x2. And so this is effectively dyx, d1y, sorry. And so triangle inequality is proved. This is true for all x and y belonging to R2, right? So triangle inequality is also proved by us. Now what remains to prove is, sorry, not triangle inequality, this is symmetry proved. Now what is remained to prove? Triangle inequality. So for that we have to work like this now. So last part of that part of problem we have to solve now. So let's say fourth property we are trying to prove. Let z is the point z1 comma z2. म्हणजे आता तुमच्याकडे तीन पॉइंट्स आहेत ना, x is x1 x2,
y is y1 comma y2 and z is z1 comma z2. So now if you start with say d1xz, what will be that? Mod of x1 minus z1, okay, plus mod of x2 minus z2. बरोबर ना, कारण x हा पॉइंट काय आहे आपला x1 कॉमा x2, y हा पॉइंट काय आहे y1 कॉमा y2, त्याला आपल्याला इंट्रोड्यूस करायचं आहे आता मध्ये. सो दिस इज व्हॉट वी गेट नाउ. दिस इज सेम ॲज मॉड ऑफ x1 मायनस y1 प्लस y1 मायनस z1. सी नथिंग हार्मफुल हियर, वी हॅव सबट्रॅक्टेड अँड ॲडेड मायनस y1 अँड प्लस y1, राईट. सिमिलरली हियर मॉड ऑफ x2 minus y2 plus y2 minus z2. Now you use triangle inequality here. What is basic triangle inequality about? Modulus or absolute value, mod of a plus b less than or equal to mod a plus mod b. Ti use kara, yala tumhi a mana, yala b mana, ithe pan yala a mana, yala b mana. Mhanje he a plus b jala na. Mod of a plus b, so this is less than or equal to mod of x1 minus y1 plus y1 minus z1, mod of. Tasas ithe mod of x2 minus y2 plus mod of y2 minus z2. Ani mag he tumhi ekatra gya, mod of x1 minus y1 plus mod of x2 minus y2, mhanje he ithe ata kay will equal to mod of x1 minus y1 plus mod of x2 minus y2, mod of, sorry, x2 minus y2. याला एक चौकोनी कंस देऊया आपण. आणि तसंच इथे आता चौकोनी कंसामध्ये मॉड ऑफ y1 minus z1 plus mod of y2 minus z2. पण म्हणजे हे काय होणार बघा, मॉड ऑफ x1 minus y1 plus mod of x2 minus y2 will be d1 x comma y, and this is what y1 minus z1 sa mod plus y2, mod of y2 minus z2. So this is nothing but d1 y comma z. So what we have proved is d1 x comma z is less than or equal to d1 x y plus d1 y z. So what we have proved is d1 x comma z is less than or equal to d1 x comma y plus d1 y comma z. This is true for all x, y, z belonging to R2. So triangle inequality proved. So TI mi litho, triangle inequality proved. So now all these, all the properties, that means non-negativity, then d1 x, y is 0 if and only if x is equal to y, d1 x, y is same as d1 y, x, and now this triangle inequality d1 x, z is less than or equal to d1 xy plus d1 yz for all x and y and z belonging to R2. All the four properties we have established. So what does this mean? This means R2 comma d1 is a metric space. Now you can generalize this. Instead of R2, you can think of Rn. Okay, so what I will suggest is you do this as an exercise. Now instead of R2, you work on Rn. ओके, मग आर एन मध्ये काय होणार, एक्स समजा मी घेतलं ते आत्ता आपण एक्स वन एक्स टू घेतलं, तिथे तुम्हाला जनरलाइज एक्स वन एक्स टू अप टू एक्स एन एन टुपल घ्यावं लागेल. वाय विल बी यू हॅव टू टेक वाय वन वाय टू अप टू वाय एन अँड झेड वेन एवर यू विल प्रूव ट्रँगल इन इक्वॅलिटी इट विल बी नीडेड. सो इट विल बी झेड वन अप टू झेड एन. वॉट विल बी द डिस्टन्स डी वन बिटवीन एक्स एन वाय? Definition will be what? Mod of x1 minus y1 plus mod of x2 minus y2. हे होतं आर टू मध्ये इथपर्यंतच, कारण ते ऑर्डर्ड पेअर्स होते. आता हे ऑर्डर्ड एन टुपल आहे. सो प्लस अँड सो ऑन, फायनली इट विल बी मॉड ऑफ एक्स, मॉड ऑफ सॉरी एक्स एन मायनस वाय एन. अँड इन शॉर्ट यू कॅन राईट दिस ॲज समेशन आय टेकिंग व्हॅल्यूज फ्रॉम वन टू एन मॉड ऑफ एक्स आय मायनस वाय आय. This is the definition. So using whatever we have done in R2, you can do this problem also. So prove, this is an exercise to you. Exercise is prove that Rn d1
is a metric space. RnD1 is a metric space. Try to prove this result. Okay, so this is very simple, nothing difficult. If you work, if you imply, means what we can say, if you apply yourself, surely you will be able to go through this proof properly. Now, the third metric we will define on this same Rn, or in general, first we will talk about R2. On R2 now, I will define D infinity. Right, D infinity x comma y. Now you need not say again and again, x is nothing but x1 comma x2. Okay, and y is nothing but y1 comma y2. And now D infinity xy will be defined as maximum of mod of x1 minus y1 plus mod of x2 minus y2. Not plus, sorry, it should be just comma. Mod of x1 minus y1 comma mod of x2 minus y2. Okay, so geometrically त्याचा अर्थ काय होईल बघा. मगाच्या सारखीच फिगर आपण काढूया. हा समजा मी जरा चांगली फिगर काढूया आपण. सपोज दिस इज युअर वाय ॲक्सिस, ओके, अँड दिस इज सपोज एक्स ॲक्सिस, अँड यू हॅव टू पॉईंट्स. से वन पॉईंट इज हिअर सपोज पी x1 comma x2, and here another point say q x2, it should be okay, x1 comma x2. So it is y1 comma y2. This is another point. Now you join this, suppose this is your p, this is your q, you can join them. This is usual distance, he je kay antar hai te usual. Ata apan kay karto, ithun apan perpendicular drop karto. Right, from this we drop perpendicular here. Okay, and here also from here you drop perpendicular. Means this is not a perpendicular. I think I can erase this better way and drop perpendicular from this point P on y axis and from this point Q also on y axis. Okay, and join this. Now what we have done is, right, this is suppose M. So Q P M Q is right angle triangle. हे जे डिस्टन्स आहे पी क्यू ते आपण नेहमीच्या रूटच्या फॉर्म्युलाने काढतो, ते युज्युअल डिस्टन्स झालं. आता हे जे अंतर होतं, हे जे अंतर आहे किती आहे बघा, मॉड ऑफ, इथे तुमचं काय होणार, हे इथे बघा, इथे हे x2 आहे, इथे हे तुमचं y2 आहे, नंतर हे अंतर इथे x1 आहे आणि इथे तुमचं y1 आहे. म्हणजे हे जे अंतर आहे ना, हे काय झालं बघा, इथलं हे मॉड ऑफ x1 मायनस y1 आणि हे जे अंतर आहे ते मॉड ऑफ x2 मायनस y2 हे जे अंतर आहे. सो एम क्यू, हे जे एम क्यू आहे, दॅट इज मॉड ऑफ x2 मायनस y2, आणि पी एम हे जे आहे ते मॉड ऑफ x1 मायनस y1. आता ह्यातलं मॅक्झिमम आपण घेणार, म्हणजे काटकोन त्रिकोण जो आहे त्याच्यामध्ये कर्ण सोडून, म्हणजे हा जो हायपोटेनस आहे ना इथे, हायपोटेनस काय ह्या ट्रँगलची, पी क्यू, त्या तोच हायपोटेनसचं जे डिस्टन्स आहे ते युज्युअल डिस्टन्स झालं. हे जे उरलेल्या दोन साईड्स आहेत त्यांचं ॲडिशन, म्हणजे ते D1 झालं मगाचं डिस्टन्स. आणि आता डिस्टन्स आपण काय करतो, ह्यातली मोठी व्हॅल्यू, मॉड ऑफ x1 मायनस ही साईड की ही साईड, यातली जी लार्जेस्ट साईड असेल, दॅट विल बी द फॉर्म्युला फॉर द डी इन्फिनिटी. राईट, आय होप यू अंडरस्टूड. मॅक्सिमम ऑफ दिस टू, हे अंतर बघा, हे मॉड ऑफ x2 मायनस y2 आहे, हे अंतर बघा, दिस इज मॉड ऑफ x1 मायनस y1. वॉट एवर इज द मॅक्झिमम ऑफ दिस टू, दॅट विल बी कन्सिडर्ड ॲज अ D2. आय होप यू कॅन प्रूव दॅट दिस इज अ मॅट्रिक स्पेस. Just main issue is the triangle inequality. If you can manage triangle inequality properly, one can go through this problem very easily. बाकीच्या गोष्टी सोप्याच आहेत. आता बघा, ह्यातलं तुम्ही मॅक्झिमम घेणार, आता कुठल्या दोन क्वांटिटीज आहेत या, मॉड ऑफ x1 मायनस y1, मॉड ऑफ x2 मायनस y2, दोन्ही नॉन निगेटिव्ह आहेत, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू झिरो क्वांटिटीज आहेत, मग त्यातलं मॅक्झिमम हे ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू झिरो असणारच. सो डी इन्फिनिटी एक्स कॉमा वाय इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू झिरो हे प्रूव्ह झालंच, बरोबर ना. त्याच्यानंतर ह्यातलं जर डी इन्फिनिटी एक्स कॉमा वाय झिरो असेल,
त्याचा अर्थ काय झाला, यातलं मॅक्झिमम क्वांटिटी झिरो आहे म्हणजे दुसरी झिरोच असणार, कारण हे निगेटिव्ह आहे आणि असं त्याच्यात काही नाहीच आहे, हे सर्व नॉन निगेटिव्ह क्वांटिटीज आहेत आणि नॉन निगेटिव्ह क्वांटिटी दोन आहेत आणि त्यातला मॅक्झिमम झिरो आहे म्हणजे दुसरी पण झिरोच पाहिजे, म्हणजेच एक्स वन आणि वाय वन इक्वल पाहिजेत, एक्स टू आणि वाय टू इक्वल पाहिजेत. मग झालं ते, दुसरी प्रॉपर्टी प्रूव्ह झाली इफ अँड ओनली इफची, डी इन्फिनिटी एक्स कॉमा वाय झिरो इफ अँड ओनली इफ एक्स इज इक्वल टू वाय. राईट इट प्रॉपरली. सी मॅथमॅटिक्स वेन एव्हर यू स्टडी, रायटिंग स्किल्स आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्हाला एखादी गोष्ट समजलेली असेल पण ती लिहिताना इतकी परफेक्ट असली पाहिजे, वेन एव्हर पर्सन विल रीड दोज अन्सर्स ही ऑर शी विल मस्ट गेट क्लिअर कट आयडिया ऑफ व्हॉट यू हॅव रिटन, ऑर ही आर शी मस्ट गेट क्लिअर कट आयडिया दॅट यू हॅव अंडरस्टूड द टॉपिक. ते लगेच तुमच्या लिहिण्यामधून जाणवतं. आणि तिसरी जी प्रॉपर्टी आहे ती तर अगदीच सोपी आहे. सी डी इन्फिनिटी एक्स कॉमा वाय इज यू नो मॅक्सिमम ऑफ मॉड ऑफ एक्स वन मायनस वाय वन कॉमा मॉड ऑफ एक्स टू मायनस वाय टू. दिस यू कॅन राईट एज मॉड ऑफ वाय वन मायनस एक्स वन मॉड ऑफ वाय टू मायनस एक्स टू, अँड सो इट इज डी इन्फिनिटी वाय कॉमा एक्स. ओनली रिमेनिंग थिंग इज ट्रायंगल इनइक्वालिटी, दॅट आय विल शो यू इन द नेक्स्ट लेक्चर. ओके, थँक्यू.